कधीच नाही चुकणार तुमचे फेवरेट टीव्ही शो सी फाईव्ह सोबत, तेही एकदम फ्री. मी यांच्या बरोबर गाडीत नाही जाणार, यांना माझ्या बरोबर माझ्या स्कूटरवर यावं लागेल. काय अंकल, येता का? रोज रोज ती एसीतली हवा खाण्यापेक्षा कधीतरी मोकळ्या हवेत फिरून बघा, मस्त वाटत. काय बालिश पण आहे ना? नॉट पॉसिबल. वाटलंच, बघितलं. नको तर नको, मी येते. बर, दोन्ही हाताने नमस्कार करायचा मी शिकवलंय ना. राहू दे राहू दे राहू दे. बरं तुझ्या पायाचं काय, दुखायचा थांबलाय का? आजी मी दिसते ना त्याच्यापेक्षा खूप स्ट्रॉंग आहे. आणि माणूस मनाने आनंदी असला ना की त्याला कुठलंच दुःख जाणवत नाही, म्हणून तर मी मनातून कायम खुश असते. हसरीच आहे माझी लीला. ते घरी मी कधी कधी तिला ओरडते ना, ते पण सगळं हसण्यावर येते. हसरीच आहे ग माझी लेख. आजी येते. बर बर, सांभाळून जा. हा मावशी लिखते. नीट जा. हा ही बडबडी मुलगी म्हणजे उत्साहाचा झराच आहे. ही नक्की माझ्या रामचं आयुष्य आनंदानं भरून टाकेल. लेट्स गो. नाही चल माझ्या. हा कालिंदी ते नक्की तुम्हाला सोडायचं नाही आहे ना, त्यांचं काम आहे ना, न टाळता येण्यासारखं, म्हणून नाही तर सोडलं असतं आपण. हो बरोबर आहे, टाळता न येण्यासारखं. तू इथे लीला? अग तू लग्न होऊन एका श्रीमंत घरात जाणार आहेस, पाहुण्यांचं असं स्वागत करतात का? हा काय अगं, छान स्माईल तरी दे, तुझ्या घरी कोणतरी पाहुणा आलाय. मॅनर्स नावाची गोष्ट आहे की नाही? तू मला मॅनर्स शिकवतोयस? आधी स्वतः थोडी माणुसकी शिक. काम डाऊन लीला, काम डाऊन. एवढं चिडायचं नसतं ग. डोकं बघ केवढं तापलंय ते. काय एवढं चिडलं ना की आपल्या तब्येतीसाठी ते चांगलं नसतं. मग घरातले कुठे आहेत सगळे? एकटीच वाटत घरी. काही नाही, चहा हवा होता जरा. आणि माझी एक्स गर्लफ्रेंड कुठे आहे? काय खूप दिवस तिला भेटलो नाहीये, खूप मिस करत होतो तिला. अरे हा राईट, घरातले सगळे लग्नाच्या शॉपिंग साठी बाहेर गेले असणार. बरोबर. आता काय बाबा, हे लग्न घर म्हणा, मग अशी गडबड सुरूच असणार. लग्नाची तयारी, खरेदी, सगळे त्यातच बिझी असतील. ए पण लीला, आता तू एजेंटशी लग्न करतेस हे ऐकल्यावर सगळे खूप खुश झाले असतील. हा तुला काय करायचंय? तुझा आमच्याशी काही संबंध नाही. चालता हो. संबंध आहे, माझा संबंध आहे तुझ्याशी, तुझ्या बहिणीशी आणि तुझ्या या स्वार्थीपणाशी. तुझ्यामुळे माझं आणि रेवतीचं ब्रेकअप झालं आणि वरून तू आता एजेंटशी लग्न करायला निघाली आहेस. हा अरे मग माझ्यात काय प्रॉब्लेम होता? माझं लग्न झालं एवढंच ना. मग तसं बघायला गेलं तर एजंटचंही लग्न झालंय. वरून फक्त लग्न नाही झालंय, तीन सुनांचे सासरे आहेत ते. हे चालतं काय? तू जर एजंटशी लग्न करणार असशील तर मग मी रेवती सोबत का नाही राहायचं, का नाही राहू शकत? एकतर स्वतःची बरोबरी एजंटशी करायची नाही, आणि मला माहितीये की एजेंना लग्न झालेली तीन मुलं आहेत, पण ते ना तुझ्यासारखे विकृत नाही आहेत. दिसत तस नसत. बरोबर बोललीस तू, दिसत तस नसत.
भोळेपणाचा आव आणणारा माणूस भोळाच असतो असं नाही. आणि तसंही तू कितीस ओळखतेस ग एजेंटना. एजेंट बाबतीतल्या बऱ्याच गोष्टी अशा आहेत ज्या तुला माहितीच नाहीये. नाही, हे जे काय चीज आहे ना याचा अंदाजही नाहीये तुला. या ह्या सगळ्या गोष्टी जर तुला कळल्या ना लीला, तर त्यांच्याशी लग्न करणं तर सोडच, त्यांच्या समोर उभं राहायची हिंमत नसेल तुझी. तुला माहित नाहीये हे जे कसे आहेत ते. तुमची मुलगी आमच्या घराच्या योग्यतेची नाहीये, त्यामुळे हे पैसे घ्या आणि लग्नाचा नाद जोडून द्या. या दोघी एजंटच्या सुना आहेत, तरी त्यांना एवढे पैसे आणि एवढं सोनं मिळत. बाई, मग लीलाचं एजंटशी लग्न झाल्यावर एक बायको म्हणून तिला काय काय मिळेल. बालिके, सांग तुला काय हवं, पैसे की सोनं? पैसे नको, पैसे नको बाळा. नोटबंदी झाली ना तर प्रॉब्लेम होईल. भरपूर सोनं दे सोनं. तथास्तु. दे अजून दे भरपूर दे भरपूर भरपूर. हॅलो, एवढ्या हाईट वर काय बघताय? लक्ष्मी ताई तर इथे आहेत. या पण लक्ष्मी आहेत. लीलाचं ह्या घरात लग्न झालं तर हे घर आमच्यासाठी सोन्याचं अंडं देणारी कोंबडी ठरणार आहे. पण नेमकं मी अशा 5-5 लाखांच्या पॉकेट मनीच्या मोहात येऊन हे लग्न रद्द केलं तर तो मात्र मूर्खपणा ठरेल. कालिंदी, भानावर ये. काय झालं, तुम्ही एवढा कसला विचार करताय? हे पैसे तुम्हाला कमी वाटताय का? ठीक आहे, आम्ही तुम्हाला हवे तेवढे पैसे देऊ. नाही, मला माहितीये मी लीलाची सावत्र आई आहे, पण मी काही इतकी वाईट आई नाहीये कि माझ्या स्वप्नांसाठी मी माझ्या लीलाचं आयुष्य उद्ध्वस्त करेन. आम्ही गरीब असलो म्हणून काय झालं, आमच्यासाठी आमचा स्वाभिमान जास्त महत्वाचा, पैशापेक्षा नात्याला महत्व देतो. आणि तुम्हाला खरं सांगते, माझ्या लीलाचं लग्न होण्याने आणि ते ह्या घरात होण्याने मला जास्त आनंद होणार. तुम्ही एवढी मोठी रक्कम मला देऊ केली, आभारी आहे. Z5 ॲप डाउनलोड करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.